वॉटर नसतंच हा। विहिरी पण खणल्या, सगळं साफ करून दिलं तरी सुद्धा त्याला पाणी नाही। नळाला तर पाणी मे महिनाच आहे म्हणून नाहीये, पण इतरही दिवशी कधीच पाणी नसतं। 4 दिवस आलं, 1 दिवस येतं, नंतर येतच नाही पाणी। महिनाभर कोणाचं पाणी येतं, पण बिल ॲज युजुअल डे टू डे बरोबर येतं। बिल मात्र भरायचं। बिल कसं काय येतं, मला तोच एक खूप मोठा प्रश्न आहे मला, की नेहमी बिल मात्र सगळेजण भरतात। महिन्याला बिल भर। एरवी मला तर वाटतं तर कोणी लोकांनी ते कनेक्शनच काढून टाकलेलं आहे वॉटरचं, का तर पाणीच येत नाही आणि बिलं भरावी लागतात म्हणून। आता आम्ही सगळे मिळून आम्ही पेडण्याला जाऊन आलो, तिथे सुद्धा बघितलं, सगळं जाऊन सांगून आलो 4 दिवसात येताला, 4 दिवसात येताला म्हणून आम्ही इथे येऊन सांगतो 4 दिवसात येणार। आता पाणी खरंच नाहीये, हे सगळं बघता नाही, इथं कमीच भांडी आहेत मला वाटतं, एवढं तर पाणी रोजच्या याला पुरणार पण नाही, तरी माणसं एक एक कळशी काढून इथून मला वाटतं याच काठी याच घरातल्या मी नेहमी बघते, मी येते जाते तेव्हा तिकडे पाणी आणायला जातात। 6000 लिटर ओके पाणी आमकां तुम्ही दिता सांगताले फुकट, पण सध्या आमकां 1 लिटर सुद्धा उदक मेळना फुकट। सो आम्ही म्हणता फुकट नाका, विकते नळाचें पाणी आमकां येऊन ये, पण ते तरी आमकां तुम्ही टायमार दियात उदक। ह्या उदक येना नळांक कित्याक लागून येना ते कळोंक जाय। बिलां टायमार वयतात, मागीर कितें करतले तुमी आतां? आमदारा कडेन वचपाचें का आनी कोणी वचपाचें, का लोकांनी वीज घेवन मारपाचें, ह्या गव्हर्मेंटाक कळना। विकतच पाणी घेता, घातलेले 15 दिसांनी 20 दिसांनी आमकां 2 बॅरेला पाणी दिता तो, नाल्यार पाणीच दिना। त्याच्यावर कितले तो पोटी फुटांक जाय, घालतय म्हणटा ना म्हणा केन्ना घालतयच म्हणटा। 15-22 दीस पाणी देयना, नाल्यार पाणी आमकां हे नात पासो म्हणटा, हे केन्ना 20 दिसांनी बी केन्ना दिले आले, नाल्यार उदक आमकां अजिबात ना, आमी सदांच विकत हाडटा, 4-4 दिसांनी हाडटा, खावंक सुद्दां आमी कोरगोवसून हाडटा पाणी।